विशेषणाचा जो शेवटचा भाग आहे ते म्हणजे वाक्यातील उपयोगावरून पडणारे विशेषणाचे प्रकार बघूया. विशेषणाचे 5 प्रकार आहेत. यातले 3 ते 4 आपण आधीच अभ्यासलेले आहेत, पाहूया. यांच्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे नाम सदृश विशेषण, दुसरा दर्शक विशेषण, तिसऱ्या क्रमांकावर आहे संबंधी विशेषण. बघा, संबंध नाही आहे, संबंधी विशेषण. त्याच्यानंतर येईल प्रश्नार्थक विशेषण, आणि 5व्या क्रमांकावर आहे ते म्हणजे सार्वनामिक विशेषण. ही 5 नावे घ्यायची आपल्याला. बघा पुढे, पहिलं नाम सदृश विशेषण हे कुठे येईल? नामाआधी येणारे विशेषण, वाक्यातील नाम वगळल्यास जर नामाची जागा घेत असेल, थोडक्यामध्ये नामाचे कार्य करत असेल, तेव्हा त्या नामाआधी येणाऱ्या विशेषणास विशेषणास नाम सदृश विशेषण म्हणतात. हे कोण आहेत बघूया. त्यांच्यामध्ये उदाहरण घेतले, हे उदाहरण मागे आपण घेतलेले आहेत, पहा. श्रीमंत लोकांना गर्व असतो. यामध्ये लोकांना हे झालं नाम, आणि त्याच्या आधी येणारं हे विशेषण आहे, आणि हे विशेषण या नामाची जागा घेऊ शकते. जर तुम्ही करून बघितलं तर बघा, त्यातलं नाम काढून बघा आणि त्याला लिहून बघा, श्रीमंतांना गर्व असतो. तर काही जण काय करतात, पुस्तकामध्ये यालाच नामसदृश विशेषण म्हणतात. हे नामसदृश विशेषण कसं होईल? हे तर विशेषणापासून तयार झालेलं नाम आहे, हे विशेषण साधित नाम आहे. बघा, हे काय झालं, नाम आहे. कोणतं नाम झालं? हे विशेषण साधित नाम. याला शेवटी आपण नाम म्हणतो, विशेषण कसं म्हणणार? मग याचा अर्थ हे नामाच्या आधी येणारं हे विशेषण नामाची जागा घेऊ शकतं, नामसदृश ते वाटू शकतं, म्हणून त्याला नामसदृश विशेषण म्हणतात. तसंच बघा, तो गरीब लोकांना मदत करतो, तो गरिबांना मदत. चला, दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे दर्शक विशेषणाचा. दर्शक सर्वनाम हे रूप न बदलता नामाआधी आल्यास